मी प्रथमतः सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. आपल्याला आत्ताच एक महत्त्वाची बातमी समजलेली आहे की TET परीक्षा म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2019 रिझल्ट आज नुकताच लागलेला आहे. आणि या निकालासंदर्भात नक्की कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, निकाल कसा पाहायचा, या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे पहा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2019-2020 रोजी घेण्यात आलेली ही जी परीक्षा होती त्या संदर्भात आपण अंतरिम निकालाबाबत चर्चा करूया. तर या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 19-1-2020 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा 2019 पेपर 1 इयत्ता 1-5 गट, पेपर 2 इयत्ता 9-8 गट चा अंतरिम निकाल परिषदेच्या या वेबसाईटवरती म्हणजे https://mahatet.in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. पेपर 1 व 2 साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल 5-8-2020 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. आता पुढे म्हटल्याप्रमाणे पहा, या परीक्षेच्या निकालाबाबत पात्रतेसाठी आरक्षण प्रवर्ग, वैकल्पिक विषय, अपंगत्व इत्यादीचा लाभ मिळाला नसल्यास परिषदेकडे दिनांक 15-8-2020 पुराव्यासह उमेदवारांच्या लॉग इनमधून ऑनलाईनरित्या तक्रार आक्षेप नोंदविता येईल. ऑनलाईन आवेदनपत्रातील माहितीनुसार निकाल तयार करण्यात आलेला असून तथापि त्यात तफावत आढळून आल्यास त्याबाबत परिषदेकडून विचार केला जाईल याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा शेवटचा जो दिलेला आहे, पात्र उमेदवारांना प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई यांच्यामार्फत यथावकाश पाठवण्यात येईल. म्हणजेच त्यांना त्याची प्रमाणपत्राची प्रतसुद्धा मिळणार आहे. जे उमेदवार पास असतील अशांना त्याचं प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्वांना नक्कीच चांगले गुण मिळालेले असतील. सर्व शिक्षक मित्रांना ऑल द बेस्ट देतो. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहतील. धन्यवाद. ऑल द बेस्ट.